कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. दापोली शहरातील कोळंबाआळी परिसरात रविवारी मध्यरात्री एक धोकादायक इमारतीच्या सेफ्टी टँकरचा स्फोट झाल्यानं मोठ्या प्रमाणावरती मैला वाहून पंचायत समिती परिसरातील घरांपर्यंत पोहोचलाय. आजूबाजूंच्या अनेक घरामध्ये हा मैला गेल्यानं स्थानिक रहिवासी संतप्त झाले आहेत. यामुळे परिसरामध्ये दुर्गंधी पसरलेली असून नागरिकांचं आरोग्य धोक्यामध्ये आलंय. डोंगर उत्खनन करून उभारण्यात आलेल्या 3 सदनिकांच्या या इमारतीमध्ये गंभीर धोका निर्माण झालाय. चुकीचं बांधकाम केल्यामुळे ही परिस्थिती ओढावली असल्याचा आरोप नागरिकांनी केलेला आहे. नमस्कार, मी अंकिता जाधव बोलते. आमच्या इथे इमारतीमध्ये बाजूला टाकीचा स्फोट झाला. सगळं महिला सगळं आमच्या खाली घरामध्ये आलं. इथे सगळं सांडपाणी वगैरे सगळं ते आम्हाला ह्या टाकीपासून खूप धोकादायकच आहे असं. आणि कधी पण म्हणजे काही कालानंतर ही इमारतसुद्धा पडू शकते. आम्हाला ह्या इमारतीचाही पण धोका आहे. ह्याची तुम्ही सर्वांनी दखल घ्यावी, आमची एवढीच विनंती आहे. नमस्कार, मी प्रशांत शंकर जाधव. दिनांक 30 जून रोजी रात्री 8:30 वाजता जो एक प्रचंड असा आवाज आला, त्या आवाजाला आम्ही घरातले इतके घाबरलो की झालं काय हे आम्हाला क्षणात काही कळलं नाही. परंतु मी दरवाजा उघडून बाहेर आलो, बघतोय तर शहाबुद्दीन चिपळूणकर यांच्या मालकीची बिल्डिंग अक्षरशः त्याचा म्हणजे जो काय ह्याचा टाकी आहे, टाकीचा सांडपाण्याची टाकी आहे, तिचा स्फोट झाला. स्फोटचा आवाज इतका प्रचंड होता आणि पाण्याचा लोंढा, ती मुळात टाकी 40x20 एवढी प्रचंड मोठी मैलाची टाकी, तो मैला संपूर्ण माझ्या घरात शिरला. आम्हाला इतका नाहक त्रास झाला. मी वारंवार नगरपंचायतीची पत्रव्यवहार करतोय, परंतु नगरपंचायत त्यांच्याकडे दुर्लक्ष करतोय. ह्याचा अर्थ असं होतोय की बिल्डरची हुकूमत आहे दापोली नगरपंचायतवर. आम्हाला त्रास होतोय. माझं संपूर्ण कुटुंब एक 50 फुटाच्या अंतरावर आहे, हे बघू शकता आपण. त्यानंतर माझी पूर्ण भावकी आहे. आम्हाला कायम त्रास होतो आहे. नगरपंचायत मी कायम वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा गेल्या वर्षी 6 महिन्यापूर्वी मी मुंबईत दखल केली. त्यानंतर नगरपंचायतीने थोडाफार त्यांना नोटीस देऊन एक साधा डागडुगी करून घेतली. परंतु मी सावके साहेबांना वारंवार बोलून सुद्धा त्यांना मी सांगत होतो की आज ना उद्या ते कोसळणार, आणि तो दिवस काल आला आणि ह्याचा नाहक त्रास मला होतोय. तर माझं असं मागणी आहे की सदर इमारत जर अनलिगली असेल तर माझ्या माहितीनुसार तिला कोणतीही ओसी नाही आहे. जर नसेल तर डिस्पोजल करावी, ही माझी मागणी आहे. जर नगरपंचायतीने कठोर कारवाई नाही केली तर मी येत्या दिवसात फार मोठं प्रचंड उपोषण करीन, आमरण उपोषण करीन. जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी आमरण उपोषण करीन. याला संपूर्ण जबाबदार प्रशासन राहील. अजिबात नाही असं. हे राजीव लावून घ्यायला पाहिजे. ते मी घाबरून आवाज कसा झाला. अरे नाही, मला काय वाटलं माहिती का की मी म्हटलं बिल्डिंग बसवली की काय, आवाज कसा आला. सदर इमारतींचं संरचनात्मक स्थैर्य धोक्यामध्ये असल्यानं ती कोसळण्याची भीती परिसरातील नागरिकांनी व्यक्त केली. ही इमारत कोसळण्याच्या भीतीनं स्थानिकांमध्ये सध्या भीतीचं वातावरण पाहायला मिळतंय. या इमारतीच्या सुरक्षेची तपासणी करून योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी जोरदार मागणी सध्या इथल्या नागरिकांनी केली आहे. घटनेची गंभीर दखल घेत नगराध्यक्ष कृपा घाग यांनी धोकादायक इमारतीची पाहणी केली असून त्यांनी संबंधित घटनेची तातडीने चौकशी करून कठोर उपाययोजना करण्याचे आदेश प्रशासनाला दिलेले आहेत. या दुर्घटनेनंतर नागरिकांमध्ये असुरक्षेची भावना निर्माण झाली असून त्वरित पावलं उचलण्याची मागणी सध्या होऊ लागलेली आहे. सलीम रखांगे, कोकण कट्टा न्यूज, दापोली, रत्नागिरी. तेच म्हटलं आजच्या त्याला सांगतो येईलच जरा पूर्ण. ये आलं तर ये बघायला, ये काय आलं ते. हो काय, नाही मग आता तिकडेच जाणार आहे सगळं. दिवस मध्ये किती घेतले ते केल्या आधी, ह्याच्या आधी किती यांना कंप्लेंट दिलं त्या. पण हे लोक काय नुसतं नेते मंडळी येतात, भिंतीला सिमेंट तोडतात आणि सांगता येईल.